प्रिय वीक्षक महोदय, आज की संदर्शन में अपने साथ है निपाणी तालुका पंचायत सदस्य, साथ ही बीरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव सोसाइटी यहाँ का डायरेक्टर भी है, और साथ ही आरएसएस से जुड़ा हुआ सहकार भारती वाइस प्रेसिडेंट बेंगलोर से यहाँ भी काम कर चुके हैं, और साथ ही बीजेपी बूथ कमेटी का कुरली क्षेत्र से यहाँ का मेंबर भी है, श्री किरण कृष्णनाथ निकाड़े सर अपने साथ है। इनको अपना politiciansindia.com की तरफ से हार्दिक शुभकामनाएं सर। सर नमस्ते। नमस्ते सर। आप सर निपाणी जो मत क्षेत्र से निपाणी तालुका पंचायत सदस्य अभी रह चुके हैं, और साथ ही कई सारे सामाजिक सेवा और अभिवृद्धि कार्य अभी कर चुके हैं सर। ये बात बताने से पहले आपका एक छोटा सा किरु परिचय अपने दर्शकों के सामने। नमस्कार, मी किरण प्रसाद निकाड़ी, राहणार कुरली, कुरली तालुका पंचायत मधून, जी तालुका पंचायत सदस्य क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधून 2016 साली निवडून आलेलो आहे। कुरली व भाटनांदूर ही दोन गावं माझ्या तालुका पंचायत क्षेत्रामध्ये आहेत, आणि मी सध्या आरएसएस संघटनेच्या सहकार भारती क्षेत्रामध्ये पण व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करतो। बेंगलोरला जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये मी व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करतो। त्यानंतर सर्व सामाजिक क्षेत्रात म्हणजे माझ्या आईबरोबरच, म्हणजे जे आमचं वारकरी सेवा मंडळ असू दे, दुर्गा माता दौड असू दे, त्याचं नियोजन पण आमच्या आईचं आणि आमचं असते। गेली 10 वर्ष माझी आई कुरली ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून होती, 10 वर्ष त्यांनी कार्यभार सांभाळल्यानंतरच मी ह्या तालुका पंचायत क्षेत्रामध्ये आलो, आणि त्याच्या त्यांच्या आई माझ्या आईच्या आणि वडिलांच्या समाजकार्याच्या जोरावरच या कुरली तालुका पंचायतला मी प्रथमच उभारलो, आणि प्रथमतःच मी कुरली किंवा चिकोडी तालुक्यामध्ये त्यावेळेला 20 TP मेंबर होते, त्या 20 TP मेंबरमध्ये सर्वात हायेस्ट 1501 लीडनं मला सर्वसामान्य जनतेने कुरली आणि भाटनगरच्या सर्वसामान्य जनतेने निवडून दिले। ठीक आहे सर, बहुत अच्छी बात आहे। वैसे हे सारे मतलब काम वगैरे करते आहे हो सर। वैसे सर ये आपको ये पॉलिटिक्स में आना कब से हुआ? 2008 पासून आमचे आई वडील ज्यावेळेला खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि जोल्ले वहिनी यांच्या संपर्कात आले, 2008 जोल्ले वहिनी ज्यावेळी निपाणी मतक्षेत्रामध्ये आल्या तेव्हापासून कुरली ज्यावेळेला आले ते प्रथमतः आमच्या इकडे आल्यानंतर त्यांचा आणि आमचा परिचय झाला। 2008 वहिनी पराभूत जरी झाल्या असल्या तरी 2008 2013 वहिनीने जे पद नसताना जे कार्य लोकांची, सामान्य लोकांची कामं केली त्या कामाच्या जोरावर त्यांच्या लोकांच्या ह्याच्यावरच मी इथंपर्यंत, म्हणजे त्यांच्या आशीर्वादानंच ह्याच्यामध्ये उतरलो, आणि त्याच्यानंतर त्यांच्या सहकार्याने माझी आई पण ग्रामपंचायत मेंबर असल्यामुळं सामाजिक कार्याची प्रेरणा मिळाली, आणि त्या प्रेरणेतूनच मी यामध्ये उतरलो। त्यापासून 2016 जी तालुका पंचायत निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी भाजप पक्षाकडून खासदार अण्णासाहेब जोल्ले व जोल्ले वहिनींनी मला पक्षाकडून तिकीट दिलं, त्या तिकिटाचा भरपूर उपयोग करून सर्वसामान्य जनतेच्याबरोबर जे माझ्या आईवडिलांची नाळ जोडली होती व अण्णा वहिनींच्या कार्याला प्रेरित होऊन त्या लोकांनी खासदार अण्णासाहेब जोल्ले व जोल्ले वहिनींच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून मला तालुका पंचायत सदस्यपदी म्हणून निवडून आणून दिलं। ठीक आहे सर, और साथ ही सर अभी आप पहले से आरएसएस में जुड़े थे, और ये जो ये पॉलिटिक्स में आने के लिए किससे प्रेरणा मिली आपको? पॉलिटिक्स में आने के लिए बोले तो मी पहिले से पहिल्यापासून माझ्या आई वडिलांच्या समाजकारणापासूनच मला प्रेरणा मिळाली। त्याच्यानंतर ज्यावेळेला माझ्या आई वडिलांच्या बरोबरच खासदार अण्णासाहेब जोल्ले असू देत किंवा जोल्ले वहिनी असू देत त्यांचा संपर्क आल्यानंतर माझ्या आई वडिलांच्या समानते आहेत त्या दोघांनी मिळून त्यांच्या दोघांचं काम बघूनच मी प्रेरित होऊन या राजकारणामध्ये प्रवेश केला। ठीक है सर, आप बाद में जो निपाणी इलेक्शन में जो तालुका पंचायत कंटेस्ट किया उसमें सदस्य भी बने, और बनने के बाद आपका जो क्षेत्र है सर कुरली है, तो वहाँ क्या क्या डेवलपमेंट काम वगैरह किया हुआ? मी ज्यावेळी 2016 पहिल्यांदा तालुका पंचायत सदस्य मधून निवडून आलो त्यावेळी माझ्या मतक्षेत्रामध्ये कुरली आणि भाटनगर ही दोन गाव आहे, ह्या दोन गावामध्ये मी 2016 निवडून आल्यापासून आता 2021 मी जोपर्यंत पदावर होतो त्यापर्यंत सर्वसामान्य जनतेची जी मूलभूत गरजा आहेत ते रस्ते असू देत, म्हणजे कुरली सौंदलगा रोड, आप्पाजीवाडी कुरली, महाकवे कुरली किंवा चिखली रोड, चिखली कुरली रोड, हे चारही जे कुरलीला कुरली भाटनगरला दोन्हीला जे अटॅच होणारे मोठे रोड आहेत ते रोड डेव्हलप करून घेतले,
अण्णावहिनींच्या म्हणजे खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि जोल्ले वहिनींच्या विशेष प्रयत्नातून ते दोन्ही चारही पण रोड आम्हाला मंजूर करून मिळाले. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा जो मोठा विषय होता कुर्लीचा घाट निर्मिती, घाट निर्मिती नदीला आमच्या इथे घाटाचा मोठा प्रश्न होता. तो घाट असू दे किंवा रस्त्याला घाटा जाणारा रस्ता असू दे, तो रस्ता सुद्धा आम्हाला आमदार फंडातून खासदार फंडातून मिळून आम्हाला जोल्ल्यांना आणि वहिनींनी दिला, तो पण केला आम्ही. त्यानंतर 2021 साली आता परवाच आम्हाला ग्रामपंचायतीतल्या लोकांनी सर्वसामान्य जनतेने आमच्या सर्वसामान्य जी उमेदवार उभा केली होती त्या उमेदवारांना लोकांनी निवडून दिलं आणि ते निवडून दिल्यानंतर त्या सर्वसामान्य लोकांनी पण एकजूट होऊन एक हाती सत्ता भाजपच्या हातात जवळजवळ माझ्या म्हणजे 35 वर्षानंतर कुर्लीच्या इतिहासात प्रथमच असेल तरी एक हाती सत्ता भाजपच्या ताब्यात दिली. त्याचा पुरेपूर उपयोग करून सर्व मेंबर आम्ही एका जागी होऊन कुर्लीतल्या जोपर्यंत जे आता 40 वर्षे प्रलंबित प्रश्न होते म्हणजे पाणंद रस्ते असतील, बुरमीकरण असेल किंवा सर्वसामान्य लोकांचा जो नाहक त्रास होत होता ग्रामपंचायतीमधून तो पूर्णपणे बंद झालेला आहे. तसंच जो भी मतलब काम होने का मतलब अभी पहले ऐसा नहीं हुआ था, नहीं हुआ था जो बेसिक है. लगभग मेरे ख्याल से एक होते हुए एक 6-7 साल अभी मेरे 5 साल में तो बहुत काम हुआ है. अभी पंचायत आने के बाद भी बहुत बहुत सबसे जो भी पीरियड में काम हुआ है, क्योंकि ये जो देखते हैं हम जो डबल रास्ता हुआ और वो गांव से आते हुए एकदम सुंदर लगता है जो कमान वगैरह बनाया हुआ, तो ऐसे मतलब सारे काम वगैरह आपका जो भी अगर अधिकार अवधि में हुआ है सर. मेरे माझ्या 5 वर्षात सर्वसामान्य सांगायचं म्हणजे जर म्हटलं तर कुर्ली सारख्या मराठी मुला मुलींच्या शाळेला आणि कन्नड मुला मुलींच्या शाळेला 5 वर्षात तब्बल 1.25 कोटी रुपयाचा मी निधी आणून शाळेमध्ये 7 रूम टॉयलेट बाथरूम अटॅच रूम नवीन असं ॲडव्हान्समध्ये सगळं अण्णासाहेब जोल्ले आणि जोल्ले वहिनींच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर विशेष करून म्हणजे जे आता रस्त्यावर जे डांब आहेत मेन रोडला त्या डांबावर तिसरी वायर उडून जे बल लावायचं काम होतं ते बल लावायचं काम पण आमच्याच कारकिर्दीत आता ग्रामपंचायत येऊन आमचे 8 महिने झाले. या 8 महिन्याच्या कारकिर्दीत जवळ सगळे रस्ते आम्ही कव्हर करत आलेलो आहे. ऐसे मतलब डेव्हलपमेंट काम वगैरे हुआ आहे सर. और साथ ही साथ जो आप अभी सदस्य होने के बाद और इसमें स्पेसिफिक अगर जो अभी लोगों को मूलभूत सौकर्य देना रहता है उसमें जो फर्स्ट आते हैं प्राइमरी में जो रास्ता है सर, रास्ता जो गांव में आता है जो गटर का व्यवस्था वो सब काम वगैरह कैसे हुआ है? आमच्या कारकिर्दीत पहिले आम्ही रस्त्यांनाच प्राधान्य दिले, ज्यामुळं जवळजवळ कुर्लीतले 80% रस्ते आम्ही नवीन करून घेतले ह्या 5 वर्षामध्ये. जे कुर्लीला जे कनेक्ट होतात ते रोड असू देत किंवा कुर्लीच्या अंतर्गत गावामध्ये गल्ली बोर्ड असू देत, कॉन्क्रीट वर्क असू दे, पेवर ब्लॉक असू दे, जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर पाण्याचा निचरा होण्यासाठी पण ग्रामपंचायतीचा आमच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यापासून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही पाण्याचा निचरा होण्यासाठी नवीन गटरींचे बांधकाम चालू केलेले आहे. त्याचबरोबर सांगायचं म्हटलं तर आता जे नवीन आपलं काम म्हणायचं म्हटलं तर कुर्लीला शेतात जे कुर्ली असू दे भाटणं असू दे शेतीमध्ये जे आणणारे जे रोड आहेत ज्याला कनेक्ट होणारे जे रोड आहेत त्यांना बुरमीकरण करून चांगल्या प्रकारे पाणंद रस्ते आम्ही तयार करून घेतलेले आहेत. सर्वसामान्य जनतेचा चिखलातून जाण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्न आम्ही जवळजवळ 50% कमी केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ कुर्ली गावातला 80% पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्या पाण्याचा प्रश्न म्हणजे बोरवेल असू देत, पाईपलाईन असू देत, तसेच पाणी किसान लोकांको बहुत काम वगैरे हुआ है. बहुत हुआ है. अभी गंगा कल्याण मंजूर भी हुआ है. दो गंगा कल्याण कुर्ली में बहुत मंजूर हुआ है. इसमें दोनों भी बीजेपी लीडर ने एक गंगा कल्याण मंजूर करके दिया है. ठीक है सर. वैसे बाद में एक जो समुदाय भवन करके आता है जो आपका गांव में आपका क्षेत्र में ये जो गरीब लोग हैं उनको जो शादी वगैरह कुछ कार्यक्रम वगैरह रहता है तो उतना इकोनॉमिकली सुदृढ़ नहीं रहता है. वो लोग पैसे दे के उधर अगर बनाओ करके जो सरकार कई तरीके से हर समुदाय को एक एक समुदाय भवन बांधने करके कई सारी योजना बनाए हुआ आप अपना जो अधिकार अवधि में ऐसा कम्युनिटी हॉल्स बनाए हुआ आमच्या अधिकारामध्ये आता जवळजवळ आमच्या फंडातून तेवढी रक्कम येत नव्हती पण अण्णासाहेब जोल्ले आणि जोल्लेवहिनींच्या मागे लागून आम्ही जवळजवळ आता कुर्ली गावामध्ये जय शिवराय तरुण मंडळाचं मराठा समाज भवन असू दे, ज्योतिराम चौगले हुतात्मा ज्योतिराम चौगले तरुण मंडळाचं मराठा समुदाय भवन असू दे, तसेच SC कॉलनीमध्ये एक समुदाय भवन उभारले, हनबर गल्लीमध्ये हनबर समाजासाठी एक समुदाय उभारलेला आहे. हे सर हे जवळजवळ 4 ते 5 समुदाय उभा केले असताना सुद्धा आता आम्ही धनगर समाजासाठी कनकदास भवन बांधण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यासाठी कागदपत्र पण गोळा करून त्याची पूर्तता करण्यात आलेली आहे. ऐसे मतलब अगर कम्युनिटी वॉल्स वगैरे आपने बनाया हुआ सर. साथ ही जो एक राष्ट्र एक राज्य अगर बहुत अभी डेवलपमेंट होने में जो शैक्षणिक व्यवस्था बहुत प्रमुख स्थान होता है तो ये जो स्कूल कॉलेजेस उसमें आपने
कई सारा जो ये एक कार्यरत है जो कंपाउंड बांधना और बच्चे लोगों को जो उधर अभी जो गर्म खाना खिलाया जाता है सरकार की तरफ से, उधर उन लोगों को पीने का पानी का व्यवस्था है, वो सब काम वगैरह कैसे हुआ है? माझ्या कारकिर्दीत म्हणलात तर आम्ही आमच्या या कुर्लीतल्या प्रायमरी स्कूलमध्ये पहिली ते सातवीची जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये एक आरो फिल्टरचा प्लॅन्ट दिलेला आहे. त्याचबरोबर आता नवीन अटॅच टॉयलेट बाथरूम जे पाहिजे होतं अडवान्समध्ये ते जवळ बांधून दिलेलं आहे. त्यानंतर कन्नड मुलामुलींच्या शाळेला, मराठी मुलामुलींच्या शाळेला आणि जवळजवळ 7 रूम तब्बल बांधून दिलेले आहेत. आणि त्यानंतर एक सभागृह म्हणजे आपलं जे हॉल जो असतो कम्युनिटी हॉल आपल्या कार्यक्रमासाठी शाळेतल्या तो एक मंजूर करून तो करून दिलेला, त्यांना रिपेअरच्या वर्गात करून दिलेला आहे. ठीक आहे सर. साथ ही सर एक महिलाओं को जो डिसेबल पर्सन को उन लोगों को एक टेलरिंग मशीन देने का, जो गैस वितरण करने का और दूसरा जो थ्री व्हील्स का जो स्कूटर्स है वो देने का रहता है, वो सब काम वगैरह कैसा किया हुआ? माझ्या कारकिर्दीत गेले 5 वर्षामध्ये म्हणजे महिलांना बचत गटाच्या माध्यमातून असू दे किंवा सर्वसामान्य महिलांचा टेलरिंगच्या व्यवसायासाठी जवळजवळ आम्ही माझ्या मते 250 ते 300 लोकांना जवळजवळ आम्ही वितरण केलेलं आहे टेलरिंगचं किट असू दे किंवा त्यांना जे मूलभूत सुविधा देत त्या. त्यानंतर बार्बर म्हणजे न्हावी लोकांना पण आम्ही जास्तीत जास्त न्हावी असू देत किंवा बांधकाम कामगार असू देत त्यांना या कार्मिक संघटनेच्या मार्फत अन्नवाणीच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त मोबा देण्याचा म्हणजे व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर कुर्लीसारख्या क्षेत्रामध्ये माझ्या कारकिर्दीत मी स्वतः कागदपत्रे गोळा करून म्हणला तर जवळजवळ 300 वर गॅस, मोफत गॅस 300 ते 350 गॅस आम्ही इथं मंजूर करून आणून लोकांनी पण पोहोचलेला आहे. ठीक आहे सर. उनसे मतलब उन लोगों को बहुत अभी सहायता मिला हुआ सर. और साथ ही सर एक आपका क्षेत्र में स्मशान अभिवृद्धि करके होता है, तो उधर अभी कुछ अभी रास्ता वगैरह नहीं रहता है, लाइट के व्यवस्था नहीं रहता है, तो वो सब काम वगैरह कैसे हुआ? अभी पहले से एक स्मशान भूमि हमारे पास, हमारे कुर्ली में एक दोन स्मशान भूमि है ऑलरेडी, पण त्याला जाणारे कनेक्टिव्ह रोड जे आहेत ते थोडेफार कच्चे आहेत, त्या रस्त्याची सुधारणा करण्याची आता आम्हाला गरज आहे. ग्रामपंचायत आत्ता ताब्यात आल्यापासून आम्ही आता ते 2 ते 3 वर्षात ते करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर तिकडे जाणारे लाईटचा प्रॉब्लेम आहे त्या रोडवर, तिकडे पण लाईटसाठी एक दाम उडून लाईट व्यवस्था जोडून देण्याची व्यवस्था करणार आहे. ठीक आहे सर. और साथ ही जो गरीब लोगों को घर देने का रहता है और कई सारे जो सरकार से योजना है, तो उन लोगों को अगर बेघर लोगों को घर देना रहता है, वो सब मतलब योजना वगैरह कैसे किए हो आपने? गेल्या 5 वर्षात जे आंबेडकर निगममधून असू देत किंवा आमच्या विधवा अपंग कोट्यातून असू देत, कुर्लीसारख्या ठिकाणी गेल्या 5.5 वर्षामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये बरोबर 388 म्हणजे 388 घर आम्ही मंजूर करून दिले आहेत. कोणाच्याकडूनही 1 रुपया न घेता विना मोबदला ही 388 घर आम्ही सर्वसामान्य लोकांना पोहोचलेले आहेत. आतापर्यंत लगभग 318 घर दिया, 388 घर दिया हुआ सर. साथ ही सर अभी जो स्वच्छ भारत अभियान करके और सम्मान श्री केंद्र में नरेंद्र मोदी जी अपने पंतप्रधान है, तो उन्होंने अभी जो ये क्लीनिंग के बारे में बहुत ध्यान देता है, तो उसी का साथ ही चलते हुए तो आपके जो क्षेत्र में और ये जो सभी घर में टॉयलेट बनाना तो हो गया, और दूसरी बात है जो कई जगह में जो आपका एक कुर्ली है थोड़ा डेवलपमेंट जो अभी गांव है उसमें एक ये जो कम्युनिटी कॉमन टॉयलेट्स करके बनाना रहता है, ऐसा कुछ अभी टॉयलेट्स वगैरह बनाए हुआ नहीं, तो हर घर में टॉयलेट्स वगैरह कम्प्लीटली हो गया, तो वो योजना कैसे बनाया हुआ? आमच्या गावात जवळजवळ आता 95% टॉयलेट घरपती आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी जागा पण नसल्यामुळं सरकारी टॉयलेट बांधण्याचं पण आम्हाला अवघड जाते. प्रत्येक ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम येतात, त्यापेक्षा आम्ही घरपती टॉयलेट बांधण्यासाठी निधी मंजूर करून आणून दिलेला आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा बिरेश्वर बँक अण्णासाहेब जोडलेंच्या बिरेश्वर बँकेमध्ये पण बिनव्याजी 10-10 रुपये पण देण्याची स्कीम आपण इथं राबवून लोकांना संडास बांधण्यासाठी टॉयलेट बांधण्यासाठी प्रोत्साहन केलेलं आहे. ठीक है सर. ऐसे प्रोत्साहन वगैरह देख के उन लोगों को करने में मजबूर किया सर. साथ ही सर अभी किसान लोगों को कई सारे व्यवस्था रहता है, जैसा अभी उन लोगों की एक जो खेती में चेक डैम अगर बनाना और जो बदू निर्माण करके कहता है और वो बनाना और कृषि हंड बनाना और जो बाद में ये जो गाय का जो शेड होता है और जो बकरी का जो शेड होता है, वो सब काम के लिए आपने जो आपका जो अधिकार अवधि में कैसे मतलब अभी सहायता किया हुआ? आमच्या कारकिर्दीत म्हणला तर सर्वसामान्य लोकांना उद्योग खत्री योजनेतून म्हणजे आम्ही गोटा बांधण्यासाठी असू देत किंवा शेड बांधण्यासाठी शेती बंडिंग करण्यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिलेला आहे. लोकांना ठिबक असू दे किंवा आपल्या रयत संपर्क केंद्रामधून औषध असू देत
जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करून ताडपत्री असू दे, ठिबक स्प्रिंकलर, या स्प्रिंकलरच्या पाईपावर घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करून पॉवर टिलर असू दे, जास्तीत जास्त लोकांना प्रयत्न करून आणून दिल्याचा प्रयत्न केलेला आहे. ये सब काम वगैरह किया हुआ सर. ठीक है. और जो आपके क्षेत्र में जो सबसे जो बड़ी बात होती है पानी का व्यवस्था, जो अभी किसान लोगों को जो खेती करने में उधर जो पानी का व्यवस्था है, नहीं तो आपके जो क्षेत्र में जो हर घर का जो मोहल्ले का उधर जो पीने का पानी का व्यवस्था है, वो सब कैसे मतलब आपने किया हुआ? शेताच्या पाण्यासाठी जर विचार केला तर इथं जवळजवळ सर्वांना मोफत विचार असल्यामुळं लोकांनी स्वतःची पाईपलाईन तर नेलेलेच आहेत, पण त्यामधून ते सोडून सुद्धा अण्णासाहेबांना जुले व वहिनीनी, जुले वहिनीनी दोघांनी मिळून आम्हाला टोपलीसारख्या ठिकाणी व मानती चांदा कवडी मोठी यांनी पण एक पाईपलाईन जनरल गंगा कल्याण मंजूर करून दिलेली आहेच, आणि जुले अण्णा वहिनीनी पण इथं कुर्लीसारख्या ठिकाणी 88 लाख रुपये खर्च करून जनरल गंगा कल्याण मंजूर करून दिलेले आहे. तसंच बाजार क्षेत्रात परत भाटनगरमध्ये पण 58 लाख रुपये खर्च करून अनेक पाईपलाईन मंजूर करून दिले जनरल गंगा कल्याण तिथल्या शेतकऱ्यांसाठी. उसे मतलब अभी भरपूर उनको हेल्प हो रही है. ठीक है सर. सर वैसे ही है, तो एक स्वच्छता निर्मलीकरण के साथ ही जुड़ता है, तो एक प्राथमिक आरोग्य केंद्र आपका जो कुर्ली क्षेत्र है वो बड़ा क्षेत्र है, वैसे बीच में इधर जो हाईवे आता है तो उस तरफ संदल का पड़ता है, तो उधर जाने के लिए थोड़ा दूर होता है, तो आने वाला दिन में वो सब जो प्राइमरी जो सेवा केंद्र है, आरोग्य केंद्र है, वो इधर मतलब आप चाहते हैं, नहीं तो आने वाला दिन में बनाने का प्लानिंग है, कैसे है सर? आमच्या कुर्लीसारख्या मोठ्या ठिकाणी, कुर्ली गाव मोठं असून पण थोडा जागेच्या अभावी असू दे किंवा पूर्वीची बिल्डिंग तिथं असल्यामुळं पेस सेंटर होऊ शकलं नाही, तेच पेस सेंटर सौंदर्य ठिकाणी झालं, पण सौंदर्य ठिकाणी आम्हाला काय झालेलं आहे प्रॉब्लेम, कुर्लीच्या व भाटणाच्या लोकांना सौंदर्यात असणारं पीएच सेंटर म्हणजे असून खोळंब असलेला प्रकार आहे, कारण इथून लोक हायवे पार करून जायचं म्हटलं तर महिला, गर्भवती महिला असू देत किंवा ऍक्सिडेंट झालेले पेशंट वगैरे असू देत, त्यांना जायचं म्हटलं तर तिकडे पीएच सेंटरला जाता येऊ शकत नाही, त्यांना जाता येता अडचण होते, त्यामुळं जर कुर्लीसारख्या ठिकाणी पीएच सेंटर नवीन मंजूर जर झालं तर ते नवीन मंजूर झालेलं पीएच सेंटर आम्ही आहे त्या जुन्या जागेत बांधून घ्यायची आमची तयारी आहे, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून जास्तीत जास्त लोकांना आम्ही गावातल्या लोकांना त्याचा लाभ मिळू शकतो. ठीक आहे सर. वैसे सर अभी पिछले साल जो करोना करके महामारी जो बीमार आया था उस टाइम पे जो राज्य सरकार लॉकडाउन भी डाले थे, लोगों को बहुत प्रॉब्लम हुआ, जो आपके क्षेत्र में कई सारे जो खेती करने वाले किसान लोग ही है ज़्यादा है, तो उन लोगों को जो प्रॉब्लम होते हुए तो वो आप जननायक होते जो वो प्रॉब्लम सुलझाने के लिए कैसे कैसे उन लोगों को जो अवेयरनेस क्रिएट करना हो और क्या क्या काम वगैरह उस टाइम पे हुआ है? माझ्या कारकिर्दीत म्हणजे या 2 वर्षामध्ये जो कोरोना नावाचा जो महामारी रोग आला, त्या महामारी रोगामध्ये सर्वसामान्य जनतेची भरपूर म्हणजे भरपूर हाल झाली, त्यासाठी आम्ही असू दे किंवा आमचा मित्र परिवार असू दे, आमच्या मित्रांच्या मार्फत आम्ही औषध वाटण्याचं काम केलं, त्याचबरोबर ज्या लोकांची खरोखर गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना पण आम्ही अन्नधान्याचा पुरवठ्याचं किट करून स्वतः वैयक्तिक आमचे मित्र असतील, ग्रामपंचायत मेंबर आहेत त्या ग्रामपंचायत मेंबरांच्या माध्यमातून किंवा आमचे बिझनेसमॅन मेंबर आहेत त्या सर्वांना घेऊन आम्ही एक किट, आहार किट लोकांना वाटलं, जेनेरिक मेडिसिन लोकांच्या पण पोहोचवलं, आणि जे खरोखर ज्यांना कोरोनाची लागण झाली त्यांनासुद्धा आम्ही पुढे होऊन सर्वसामान्य लोकां ज्याची परिस्थिती नाही त्यांना आम्ही स्वतःच्या वैयक्तिक मित्र असू दे किंवा आमच्या गाडीतून नेऊन त्यांना हॉस्पिटल पण नेऊन वैयक्तिक हॉस्पिटलमध्ये त्यांचा खर्च करून सुद्धा आम्ही घरी आणून पेशंट बरे केलेले आहेत त्यांचे. ठीक आहे सर. वैसे वैसे काम वगैरे हुआ है. और साथ ही सर आपका जो भी काम के लिए आपका जो आमदार साहब है, जो आपका जो कास्तदार साहब है, और उन्हीं की तरफ से आपको जो आपका डेवलपमेंट का जो काम किए काम के लिए कैसे कैसे मतलब हेल्प वगैरह मिल रहा है? आता तसा विचार केला तर ह्या कुर्ली भाटणावण क्षेत्रामध्ये जो आम्ही विकास केलेला आहे किंवा विकासाचा कायापालट केलेला आहे, 90% हा जे खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि जोल्ले वहिनींच्या विशेष प्रयत्नातूनच आहे, कारण तालुका पंचायत क्षेत्रामध्ये काम करताना आम्हाला विशेषतः म्हणजे निधीच जास्त नसल्यामुळे अण्णा वहिनींना प्रत्यक्ष आम्ही ह्या प्रत्येक मूलभूत गरजेची जाणीव करून दिल्यामुळे त्यांच्याच लक्षात आलं की खरोखर ह्या क्षेत्रामध्ये याची गरज आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग होईल आपल्याला सर्वसामान्य जनतेला, याचा विचार करून त्यांनी आम्ही जो मागितला तो निधी आम्हाला आतापर्यंत दिला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ सर्वसामान्य जनतेची रस्ता असू दे, गटर असू दे, लाईट असू दे, पाण्याचा प्रश्न 80% संपवण्याचा प्रयत्न केलेला, उर्वरित 20% जे राहिले ते सुद्धा आम्ही या येत्या 4 वर्षात ग्रामपंचायतच्या माध्यमातून असू दे किंवा येणाऱ्या तालुका पंचायत, जिल्हा पंचायतच्या माध्यमातून व आमदारकीच्या माध्यमातून, मंत्रीपदाच्या माध्यमातून
विषय सर्व कामे पूर्ण करण्याचे आम्ही जबाबदारी घेतो. जो भी काम हो जो आप यहाँ से लेके जाते हैं अगर हर काम उन्होंने करके देता है प्रत्येक काम तिने आम्ही करून दिलेला आहे. प्रत्येक कोणत्याही कामात तिने आम्हाला आजपर्यंत बाबा हे काम आमच्याकडून होऊ शकत नाही किंवा होणार नाही असं कधीही म्हणलेलं नाही. दिलेली सर्व कामं जवळ माझ्या मते 90% म्हणण्यापेक्षा 99% म्हणायला पण काही हरकत नाही. आपण जेवढी कुर्लीच्या भाटनगरच्या भाजपच्या वतीने आम्ही जेवढी कामं आपण नेलेली आहेत त्यांना 1-2 महिने असं ते लेट होऊ दे पण ती कामाची पूर्तता त्यांनी मात्र आम्हाला करून दिलेली 100%. हर काम केली आपको उत्तेजन मिळतं प्रोत्साहन मिळतं सारे काम वगैरे कई सारे डेव्हलपमेंट काम वगैरे होते आहे हो सर. ठीक आहे. और वैसे सर अभी आप पॉलिटिकल होते हुए जो सामाजिक सेवा में कई लगभग 10 साल से अभी करते आ रहे हैं और गांव में एक जात्रा हो जो बच्चे लोगों का जो भी क्रिकेट आयोजन हो तो उसी में आपका जो सहायता सहकार कैसे है सर? आता कुर्ली सारख्या ठिकाणी मध्ये मध्यंतरी जोल्ले प्रीमियर लीग म्हणून जे क्रिकेटचे मॅचेस ठेवले आहेत त्यामध्ये सुद्धा आमच्या गावातील सर्व युवा वर्गाने कोणत्याही प्रकारचं मला शंका न ठेवता सर्व लोकांनी भाग घेतला. सर्व कार्यक्रम जो माझ्या 6 दिवसाचा जो पूर्णपणे कार्यक्रमाचा कालावधी होता तो कार्यक्रमाचा कालावधी पूर्णपणे त्यांनी ह्या यंग पिढीनं जाता यंग जनरेशननं आमच्यापेक्षा पण तरुण जी मुलं आहेत 20-25 वर्षे वयाची आतली त्या लोकांनी पुढाकार घेऊन ह्या क्रिकेट स्पर्धा पूर्णपणे पार पडलेल्या आहेत. तसेच कुर्लीसारख्या ठिकाणी आता पण परत फुल स्पीच स्पर्धेचं ग्राउंड तयार केलेलं आहे. क्रिकेटचं असू दे फुटबॉलचं मैदान पण तयार केलेलं आहे. कुर्ली गाव म्हणजे व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी फेमस आहे. त्या जवळ माझ्या मते ह्या व्हॉलीबॉलच्या माध्यमातून कुर्लीमधून 80% मुले त्या व्हॉलीबॉलमधली 80% मुलं मिलिटरीमध्ये भरती झालेली आहे. ऐसे सर मतलब अभी जो अभी क्रीडाओं को बहुत अभी प्रोत्साहन मिल रहे हैं और यहाँ का जो लड़का लोग भी आगे बढ़ रहे हैं सर. ठीक है सर. वैसे सर अभी जो कुर्ली क्षेत्र है जो महाराष्ट्र का जो बॉर्डर में आता है जो यहाँ का जो बच्चे लोग ज़्यादातर अभी सैनिकों में भर्ती होता है और जो क्रिकेट आयोजन जो होता है और उसी के साथ साथ ही जो ये स्पोर्ट्स आते हैं सर और उन लोगों को आप कैसे कैसे मतलब अभी हेल्प अगर मदद वगैरह करते आए हुआ कुर्ली भाटनगर कुर्ली असू दे किंवा भाटनगर असू दे ह्या दोन्ही गावात ज्या ज्या वेळेला स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्ये कोणत्याही स्पर्धा असू दे म्हणजे क्रिकेट स्पर्धा असू दे व्हॉलीबॉल स्पर्धा असू दे किंवा फुटबॉल स्पर्धा असू दे ह्या स्पर्धेसाठी जेव्हा जेव्हा आमच्याकडून जेवढी मदत होईल तितकी मदत आम्ही आजपर्यंत ज्या मुलांना केली आहे. कारण ह्या क्रिकेट ह्या स्पर्धेच्या माध्यमातूनच जवळजवळ 70% मुलं मिलिटरीमध्ये भरती झालेली आहेत आणि त्यांना सुद्धा एखाद दुसरा मुलगा त्यात समजा पैशाकडून कमी पड असेल किंवा कशा आम्ही स्वतःच म्हणजे आम्ही असू दे किंवा आमचा एक मित्र परिवार आहे किंवा माझ्या परिवाराकडून जेवढी शक्य होईल तेवढी मदत करतो. त्याच्यानंतर जुल्ले अण्णा वहिनींच्या माध्यमातून त्यांच्याकडे काय जर काय आपल्याला मदत मिळत असेल स्पर्धा घेण्यासाठी व्हॉलीबॉल स्पर्धा असू दे किंवा कोणत्याही स्पर्धा घेऊन त्यांच्याकडून स्पॉन्सरशिप मिळवून लोकांच्यापर्यंत मिळवून देते. भविष्यात सुद्धा आमच्याकडून येणारे आता दिवाळीच्या आसपास म्हणजे गृहोपयोग झालं ना कृषी प्रदर्शन घेण्याचा एक आमचा विचार आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भाजप परिवाराच्या माध्यमातून 4 दिवसाचं कृषी प्रदर्शन ठेवण्याच्या कुर्लीत आयोजन करण्याचा आमचा एक पूर्णपणे विचार आहे जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्यांना व महिलांना त्याचा उपयोग होईल. ठीक आहे सर. वैसे सर आप जो आपका जो पक्ष का वरिष्ठ लोगों को और आप अभी जो मतदार बांधव आपको जो वोट देके आपको चुनाव में अभी चुन के आया साथ ही आप पहले से मतलब अभी आरएसएस से जुड़ा हुआ तो लगभग 10 साल से जो सामाजिक सेवा में आप अभी साथ है और साथ ही आरएसएस से जुड़ा हुआ सहकार भारती वाइस प्रेसिडेंट है बेंगलोर से तो यहाँ जो सब होते हुए तो आने वाला जो पीढ़ियों को अभी जो पक्ष का प्रमुख लोगों को और जो सदस्य लोगों को जो युवा लोगों को तो क्या संदेश देना चाहते हैं? गेली 10 वर्षे मी भाजप पक्षाच्या संपर्कात असलं म्हणजे जवळजवळ कुर्लीत पूर्णपणे काँग्रेस असताना सुद्धा भाजप सुरुवातीपासून आम्ही चालू केलं आणि त्याचा आता पण एवढं वटवृक्ष वाढवलेलं आहे की सर्वसामान्य जनतेची नाळ या भाजप पक्षाबरोबर जोडलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे भाजप पक्ष हा म्हणजे वरिष्ठापासून जर तळापण जर विचार केला तर हा सर्वसामान्यांचाच पक्ष म्हणावा लागेल. कारण इथं कोणत्याही प्रकारच्या कोणाबरोबर अन्याय केला जात नाही. कोणत्याही नेत्याचा पक्ष म्हणला नाही तर चालेल. त्याचप्रमाणे अण्णा वहिनींनीसुद्धा सर्वसामान्य लोकांना ह्या भाजप पक्षाच्या माध्यमातून प्रत्येकाला एखाद्या पदाची म्हणजे पूर्तता केलेली आहे. मग ते तालुका पंचायत सदस्य असू दे APMC सदस्य असू दे अध्यक्षपद असू दे जिल्हाध्यक्षपद असू दे ग्रामीण अध्यक्षपद असू दे सर्वांना ज्याच्या त्याच्या मानानं ज्याच्या त्याच्या कृतीप्रमाणे काम करण्याच्या इच्छेप्रमाणे प्रत्येकांना तळागाळापर्यंत एक पद देऊन सर्वांना एक म्हणजे पक्षामार्फत संदेश दिलेला आहे की बाबा आमच्या इथं आल्यानंतर कोणावरही अन्याय केला जात नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे हीच विचारसरणी योग्य आहे.
सगळं म्हणजे इतर पक्षापेक्षा इतर पक्षामध्ये जसं चालतं आहे की जे येईल ते सगळं आपल्या घरामध्ये, तसं न होता सर्वसामान्य लोकांना प्रत्येकाच्या घरपती हा पक्षाचे माणसं असू देत किंवा पक्षाचे पद असू दे, आत्तापर्यंत बूथ कमिटी असू दे, प्रभारी केंद्र असू दे किंवा ग्रामीण अध्यक्षपद असू दे, जिल्हाध्यक्षपद असू दे, तालुका पंचायत पद असू दे, कोणतंही पद जरी असलं तरी आणि जिल्हा पंचायत पद जरी असलं तरी सर्वसामान्य लोकांना आतापर्यंत जिल्हे अण्णा भाऊ जिल्हे वहिनीने देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. ठीक है सर. सर वैसे आप 10 साल से जो सामाजिक सेवा करते आ रहे हैं, शुरू से जो आरएसएस से आपने मतलब जुड़ा हुआ है, और ऐसा मतलब कुछ काम आपसे हुआ है तो अभी लोगों को बहुत कुछ अभी हेल्प हो और ऐसा कुछ काम वगैरह हुआ है सर? गेली 15 वर्षाला माझे आई वडील असू देत किंवा मी असू दे, आई वडिलांच्या आमच्या मार्गदर्शनाखाली हे समाजकारणामध्येच आहे. हे समाजकारण करताना बरीच समाजकारण केले आहे, पण त्यामध्ये सगळ्यात आमचा माइलस्टोन म्हणला तर कुर्ली गावामध्ये विठ्ठल वारकरी सेवा मंडळ जे आमच्या आईने तयार केलेलं आहे, त्या विठ्ठल वारकरी सेवा मंडळाची आमची आई अध्यक्षच आहे. त्या अध्यक्षपदाच्या कालकिर्दीमध्ये आमच्या कुर्ली गावातील कुर्ली असू दे किंवा आसपासच्या खेड्यात असू दे किंवा आमच्या पई पाहुणे असेल किंवा मित्रमंडळी असेल, या सर्वांच्याकडून एक फुल न फुलाची पाकळी एवढ्या लोकांच्याकडून पैसे गोळा करून पंढरपूरसारख्या ठिकाणी आम्ही स्वतः स्वमालकीची म्हणजे विठ्ठल वारकरी सेवा मंडळ या नावानं स्वमालकीची जागा घेऊन त्या जागेवर एक 2000 स्क्वेअर फूटचं हॉल निर्मिती केलेली, जेणेकरून कुर्ली आसपासच्या भागातील किंवा बॉर्डरवरची गावं असतील किंवा आमचे मित्रमंडळी किंवा त्यांचे पै पाहुणे असतील ते पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी गेल्यानंतर त्यांची राहण्याची जेवणा खाण्याची सगळी सोय आम्ही तिथे केलेली आहे. तिथे ते मोफतमध्ये राहू शकतात, त्यांना कोणत्याही प्रकारची तिथे काळजी करणं हा आमच्या सगळ्यात म्हणजे समाजकारणामध्ये म्हणला तर आमचा सर आमच्या आईवडिलांच्या मार्गदर्शन केलेल्या समाजकारणामध्ये माइलस्टोन म्हणण्यास काय हरकत नाही. नुसते गेली 10 वर्ष मी या भाजप पक्षाच्या वतीनं समाजकारण असू दे किंवा पक्षाच्या वतीनं राजकारण करत सर्वसामान्य जनतेपर्यंत पूर्णपणे जी मतक्षेत्रामध्ये कामं म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे सुद्धा समजा आमचा अधिकार जरी संपला असेल तरी मागच्या 10 वर्षामध्ये आणि पुढील जे येणाऱ्या कालावधीमध्ये पण जिल्हे अण्णा व जिल्हे वहिनींच्या मार्गदर्शनाखाली काम करत नक्कीच तळा पूर्णपणे कोणत्याही विकासाची दिशाभूल न करता सर्वसामान्यपण लोकांना विकासाची पुन्हा एकदा आशा दाखवून मला इथं या कार्यक्रमामध्ये बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभार आहे. बहुत बहुत धन्यवाद सर. यहां तक हम और अपना दर्शकों के सामने आपका जो सोशल वर्क है और जो डेवलपमेंट वर्क है और पॉलिटिकल एक्सपीरियंस के बारे में आपने जो अभी बताया, और इसी के लिए बहुत बहुत धन्यवाद सर. नमस्ते. वीक्षक महोदय, अभी तक आप देख रहे थे निपाणी तालुका पंचायत सदस्य श्रीयुत किरण कृष्णोत निकाड़े सर, जो इनका जो बातचीत, और इनका अधिक जानकारी के लिए आप लॉग इन हो जाइए www.politiciansinindia.com. जय हिंद, जय कर्नाटक.